नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या साड्यांपासून, बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. एका कस्टमरच्या मला 5 गोधड्यांना कव्हर लावायच्या होत्या. नऊवारी साडीचा कव्हर लावून या गोधड्यांना मी बनवलेला आहे. जे ब्लँकेट्स होते, ते ब्लँकेट्स थोडेफार फाटलेले होते. त्या ब्लँकेट्सला आपण भरून त्यांना नऊवारी साडीचा कव्हर लावून या पद्धतीने आपण असं बनवलेलं आहे. तर तुम्हाला मी आता हे एक-एक करून ओपन करून दाखवतो. त्या गोधड्या दाखवण्याच्या अगोदर तुम्ही ह्या ब्लँकेट्स बघा. गोधड्या शिवणीच्या अगोदरची ही ब्लँकेटची कंडिशन्स आहे. कस्टमरने आपल्याला नऊवारी साड्या दिलेल्या आहेत खालीवर लावायसाठी. तर या नऊवारी साड्यांचा वापर आपण हे जे ब्लँकेट्स आहेत यांना लावणार आहोत. जर आपण जुने ब्लँकेट्स गोधड्या वापरत असू, खूप जुने झालेले असेल, तर त्यांना आपण अशा प्रकारे आपण कव्हर लावून त्यांना नवीन बनवून परत त्याचा आपण वापर करू शकतो. जर आपल्यालाही अशा प्रकारे ब्लँकेट्सला कव्हर वगैरे लावून घ्यायचा असेल आणि आपण जर पुण्यामधून असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर आता या ब्लँकेट्सला कव्हर लावल्यानंतर आपल्या गोधड्या कशा दिसतात त्या पाहूयात. ही पहिली गोधडी आहे. पहिल्या गोधडीचा ही फ्रंट साईड आहे. आपण पाहू शकता खूप चांगली फिनिशिंग आलेली आहे. या ब्लँकेटची साईज थोडी बारीक होती, म्हणून ही ब्लँकेट थोडी बारीक दिसत आहे. ही रिअर साईड आहे त्या गोधडीची. बॉर्डर पण आपण खूप चांगली लावलेली आहे. कस्टमरने आपल्याला एक सेपरेट साडी दिली होती बॉर्डर लावायसाठी. ही दुसरी गोधडी पहा. हिची फ्रंट साईड आहे. फ्रंट साईड खूप छान झालेली आहे या गोधडीची पण. ही बॅक साईड आहे दुसऱ्या गोधडीची. ही पहा, ही तिसरी गोधडी आहे. ही या गोधडीची साईज थोडी मोठी होती ब्लँकेटची. ही बॅक साईड आहे. ही पहा, ही चौथी गोधडी आहे. या गोधडीची पण फिनिशिंग खूप छान आलेली आहे. ही रिअर बाजू आहे त्याच गोधडीची, चौथ्या गोधडीची ही रिअर बाजू आहे. आणि ही पाचवी गोधडी आहे. फिनिशिंग बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. ही रिअर बाजू आहे या गोधडीची. जर आपल्याला पण जर याप्रमाणे गोधडीला कव्हर पाल वगैरे लावायचा असेल तर मी पुणे लोणीकंदमध्ये राहिला आहे. पुणे लोणीकंदमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर तुम्ही तिथून मला कॉल करू शकता. जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा.